हाय फ्रेंड्स, वेलकम माय व्हिडिओ. आणि तो गुळवेलचा पानाचा रस आपण कसा बनवायचा आणि तो कसा घ्यायचा आणि त्याचे आपल्या शरीरावर काय फायदे आहेत त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचा फायदा नक्की घ्या. हा गुळवेलचा वेल आहे, तुम्ही बघू शकता. गुळवेलचं वेल हे मी माझ्या कुंडीमध्ये घरीच लावलेलं आहे. हे काय असं कुंडीमध्ये घरीच लावलेलं आहे मी. एक 6 ते 8 महिन्याचं वेल आहे. भरपूर छान वाढलं आहे आणि आठवड्यातून 3 दिवस हे गुळवेलच्या पानाचा रस मी माझ्या फॅमिलीसकट घेत असते. मग ते गुळवेलच्या पानाचा रस कसा बनवायचा आणि त्याचे काय फायदे आहेत ते आपण बघूया. आधी मी ह्याचे छान असे पानं तोडून घेते. एक अशी पानं तोडून घेते मी आधी. मी असे गुळवेलचे पानं तोडून घेतलेले आहेत. हे काय ही गुळवेलची वेल ना आपण पण आपल्या घरच्या घरी लावू शकतो. गुळवेलची वेल काय अतिशय सोपं आहे घरी लावायला. पण असं काय फारसं याला काळजी घ्यायची गरज नाही आहे. फक्त 2 दिवसाला वगैरे पाणी टाकत राहायचं. ठीक आहे, मस्त बहरून गेली वेल माझ्याकडं. हे वेल लावायला खूप सोपं आहे. एखादी काडी असं गुळवेलची एखादी काडी घेऊन ना ते आपल्या कुंडीमध्ये लावून टाकायचं आणि 2 दिवसाला वगैरे पाणी टाकत राहायचं. तशी काय फारसं विशेष काळजी घ्यायची गरज नाही आहे. चला तर मग हे गुळवेलची पानं मी स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घेते. मी आता हे गुळवेलची पाने छान 2-3 वेळेस स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. हे गुळवेलची पानं ना हे काय आपल्या हार्टच्या आकाराचे असतात. असे खूप असे बेनिफिट सांगितलेले आहेत आयुर्वेदमध्ये. हे आहे गुळवेल हा आपल्या शरीराला खूपच उपयोगी आहे. त्याच्याने फेवर, हाय फेवर, स्मॉल कट्स, डायरिया, ॲसिडिटी, ब्लोटिंग, ॲनिमिया, जॉइंडिस आणि युरिनरी ट्रॅकमध्ये जे इन्फेक्शन असते हे अशा वेगवेगळ्या आजारावर खूपच गुणकारी आहे. गुळवेलचा काढा म्हणा, त्याच्या पानाचा ज्यूस म्हणा, तुम्हाला जे काही अवेलेबल असेल तुमच्याकडं ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपल्या घरातल्या घरी पण लावायला खूप सोपं आहे. आताच मी तुम्हाला दाखवलं, मी घरीच लावलं आहे आपल्या कुंडीमध्ये. तर आणखी हे अँटी कॅन्सर, अँटी डायबिटीज आणि अँटी डिप्रेशन, मेमरी एन्हान्स करण्यासाठी पण याचा उपयोग केला जातो. गुळवेलचा फायदा होतो मेमरी एन्हान्स करण्यासाठी पण. त्यासाठी लहान मुलासकट थोडं थोडं देत राहायचं. आठवड्यातून 3 दिवस मी माझ्या मुलांना सकट मोठ्याने 1-1 कप घेतो आम्ही आणि छोट्या मुलांना हाफ कप देते मी. आणि हे काय करायचं, आता मी स्वच्छ धुलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यात आपल्याला हे पानं टाकायचे. स्वच्छ पानं धुवून घेतलेले आहेत मी. आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. नंतर पाण्याची क्वांटिटी आपल्याला वाढवायची असेल तर आपण वाढवू शकतो, पण थोडंसं पाणी टाकते मी. आधी थोडंसं पाणी टाकून त्याचा काढा करून घ्यायचा आहे. कारण पाणी जास्त टाकलं ना मग त्याची पेस्ट व्यवस्थित होत नाही. आता मी हे मिक्सरला फिरवून घेते. फिरवून घेऊन ह्याचं पेस्ट बनवते. हे काय मी आता हे पेस्ट बनवून घेतलेलं आहे. पानाचं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. आता हे मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून मग मी स्ट्रेनरनं स्ट्रेन करून घेते. पानाचा लगदा झाल्यामुळं ना थोडंसं स्ट्रेन करायला प्रॉब्लेम होतो. हे काय मी मस्त याला गाळून घेतलेलं आहे. किंवा स्वच्छ सुती कॉटनच्या कपड्याने पण तुम्ही हे गाळून घेऊ शकता. हे काय 1 ग्लास भरून ज्यूस आपल्याला तयार झालेलं आहे. जर समजा कुणाला डायबिटीसचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी रोज थोडंसं 1 कप घेतलं तरी चालतं. आणि कुणाला काहीच नाही आहे, फक्त इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी जर आपण घेत असाल तर आठवड्यातून 3 वेळेस हे 1-1 कप घ्यायचं. फायदे आहेत, भरपूर बेनिफिट्स आहेत ह्याचे गुळवेलचे. त्याच्यामध्ये कोणते केमिकल्स ॲड नाहीत, प्रिझर्वेटिव्ह ॲड नाही आहे. आणि हे आपल्या फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. रोज तुम्हाला काढा बनवणं शक्य नसेल
तर तुम्ही एकदाच काढा बनवून ठेवायचं, काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं, ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा एक एक कप तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला काही हेल्थ प्रॉब्लेम असतील, सतत आजारी पडणं, लहान मुलांना असतं बघा, सतत आजारी पडत असतात, सतत सर्दी, खोकला, ताप येत राहतो. पण हे इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी म्हणून हा काढा घ्यायला काहीच हरकत नाही आहे. तर असा हा गुळवेलचा गुणकारी काढा रेडी आहे. करून बघा. गुळवेलचा काढा घेत जा. सुखी राहा, निरोगी राहा. काळजी घ्या. बाय.